मित्रांनो, सबस्क्राईब करा एमपीएससी माझा यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका। हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी माझा। मित्रांनो, आज आपण बघतोय सती प्रथा प्रतिबंध कायदा 1987। मित्रांनो, या कायद्यामध्ये 21 कलम आहेत आणि हा कायदा लागू झाला आहे 21 मार्च 1988 पासून आणि हा कायदा जम्मू आणि काश्मीर सोडून संपूर्ण भारतासाठी लागू आहे। ठीक आहे, सुरुवात करूयात। मित्रांनो, हा कायदा बघत असताना आपण थोडंसं पार्श्वभूमी याची बघूयात। यामध्ये 1829 चा जो ऍक्ट आहे तो आपण थोडक्यात बघूयात। गव्हर्नर जनरल लॉर्ड विल्यम बेंटिंग यांनी 4 डिसेंबर 1829 रोजी नियमन क्रमांक 17 द्वारे सती प्रथा कायद्याने बंद केली। तिचा प्रसार करणे, आचरण करणे हा सदोष मनुष्यवधाचा फौजदारी गुन्हा असल्याचे त्यांनी घोषित केले आणि याचे नियमन प्रथम बंगाल इलाक्यात 1829 व 1830 मध्ये मद्रास व बॉम्बे या प्रेसिडेन्सीमध्ये काय केल्या, लागू केल्या। याला विरोध म्हणून राधाकांत देव व सनातनी यांनी इंग्लंड येथील राज्यसत्तेकडे अर्ज केला, मात्र या अर्जांच्या विरोधात राजा राममोहन रॉय आणि द्वारकानाथ टागोर यांनी सुद्धा अर्ज केले आणि स्वतः जे बेंटिंग होते यांनी राज्यसत्तेसमोर खंबीरपणे सतीबंदीचे समर्थन जे आहे ते केले होते। आता मित्रांनो, आपण बघतोय 1987 चा कायदा। हा कायदा बनविण्यासाठी कोणती घटना कारणीभूत ठरली ते आपण बघूया। तर रूपकन्वर नावाची जी एक मुलगी होती, हिचा विवाह झाला होता आणि 8 महिन्यानंतर तिचा जो पती आहे याचं निधन झालं होतं 24व्या वर्षी आणि ती जी रूपकन्वर आहे ती त्यावेळेस 18 वर्षाची होती आणि 18व्या वर्षी 1986 मध्ये ती सती गेली होती आणि ही घटना राजस्थान मधली आहे। प्रकरण 1 यामध्ये कलम 1 व 2 याचा समावेश होतो। कलम 1, जम्मू काश्मीर सोडून संपूर्ण भारतभर हा कायदा लागू आहे। वेगवेगळ्या राज्यांसाठी वेगवेगळी तारीख केंद्र सरकार ठरवत असते। यानंतर आहे कलम 2, यामध्ये व्याख्या दिली आहे, सती कोण, तर मृत पतीच्या किंवा अन्य कोणत्याही नातेवाईकाच्या देहाबरोबर व त्याच्या संबंधीच्या वस्तू, पदार्थ किंवा अलंकारासोबत विधवा किंवा इतर कोणत्याही स्त्रीस स्वखुशीने वा बळजबरीने जिवंत जाळणे किंवा गाडणे म्हणजे काय होय, तर सती होय। प्रकरण 2 यामध्ये कलम 3 ते 5 यांचा समावेश आहे। कलम 3, खालील कृत्य गुन्हा ठरतो, सती प्रथेचा गौरव वा प्रशंसा करणे, सती जाण्यास प्रवृत्त करणे, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभागी होणे, विधवा स्त्रीला सती गेल्याने तिच्या कुटुंबाला किंवा नातेवाईकांना आध्यात्मिक शांती मिळते हे सांगणे, मृत पतीच्या देहाबरोबर सती जाण्यासाठी तिला स्मशानभूमीत घेऊन जाणे हाही काय आहे, तर गुन्हा आहे। यानंतर आहे कलम 4, यामध्ये शिक्षा दिलेली आहेत। IPC कलम 45 नुसार सती जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रीला 1 वर्षापर्यंतची कैद व दंड होऊ शकतो। सती जाण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तीस आजन्म कैद म्हणजे जन्मठेप व दंड होऊ शकतो। गुन्हा करणाऱ्यास व गुन्ह्यास प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्यास फाशी किंवा जन्मठेप व दंड होऊ शकतो। यानंतर आहे कलम 5, सती प्रथेचा गौरव करणे किंवा प्रशंसा करणे। सती कृत्याचा गौरव करणाऱ्यास 1 ते 7 वर्षापर्यंतचा कारावास व रुपये 5,000 ते 30,000 रुपयापर्यंतचा दंड केला जाऊ शकतो। यानंतर आहे प्रकरण 3, यामध्ये कलम 6 व 8 यांचा समावेश होतो। कलम 6, गुन्ह्यास रोखण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे। कलम 7, सतीसाठीच्या मंदिरांना हटवणे। यामध्ये किमान 20 वर्षापासून सती संबंधीचे विधी ज्या मंदिरात केले जात असतील, सोबतच सती प्रथेच्या समर्थनार्थ बनवली गेलेली आहेत ती सुद्धा हटवण्याचा आदेश कोण देऊ शकतं, तर राज्य सरकार तसेच जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी हा आदेश देऊ शकतो। आणि ही मंदिरे हटवणारा अधिकारी हा किमान कोण असला पाहिजे, तर सब इन्स्पेक्टर असला पाहिजे। यानंतर आहे कलम 8, संपत्ती जप्ती। सती प्रथेच्या सन्मानार्थ किंवा गौरवासाठी जमवलेली जेही संपत्ती असेल ही संपत्ती जप्त करण्याचे आदेश जिल्हाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी देऊ शकतात। यानंतर आहे प्रकरण 4, यामध्ये कलम 9 ते 14 चा समावेश केला जातो। कलम 9, विशेष न्यायालय। राज्य सरकारमार्फत या विशेष न्यायालयाची निर्मिती करण्यात येते। प्रत्येक राज्यात यासाठी किमान एक तरी न्यायालय असावं
असं या कायद्यात नमूद केलं आहे। तसेच या न्यायालयामध्ये नियुक्त होणारे जे न्यायमूर्ती आहेत हे मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने नियुक्त केले गेले असले पाहिजेत। यानंतर आहे कलम 10, प्रत्येक विशेष न्यायालयात सरकारी वकील सरकारकडून नियुक्त केला गेला पाहिजे। कलम 14, विशेष न्यायालयाने दिलेल्या निर्णयापासून 30 दिवसाच्या आत उच्च न्यायालयात त्या निर्णयाविरुद्ध अपील करता येते। यानंतर आहे प्रकरण 5 इतर, यामध्ये कलम 15 ते 21 यांचा समावेश होतो। मात्र आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून फक्त कलम 21 महत्त्वाचा आहे आणि यामध्ये केंद्र सरकारला नियम करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे। या कायद्याबद्दल काही विशेष गोष्टी आपण बघूयात। ज्या व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल होतो त्यालाच पुराव्यानिशी स्वतःला आरोपी नसल्याचे सिद्ध करावे लागते। सर्व ग्राम अधिकारी, सरकारी अधिकारी यावर पोलिसांना गुन्हा प्रतिबंधासाठी पूर्ण मदत करण्याची सक्ती आहे। ही जबाबदारी जर एखाद्या अधिकाऱ्याने योग्यपणे पार पाडली नाही तर त्या संबंधित अधिकाऱ्यास 2 वर्षापर्यंतची कैद होऊ शकते। सती प्रथेस प्रवृत्त करणाऱ्या व गौरव करणाऱ्या व्यक्तीस अशा सती गेलेल्या स्त्री व अन्य संबंधित नातेवाईकाच्या मालमत्तेच्या वारसा हक्कापासून अपात्र ठरविले गेले आहे। ठीक आहे मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक व शेअर करायला विसरू नका। सोबतच तुमचे काही प्रश्न व समस्या असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये त्या टाईप करायला विसरू नका। ठीक आहे, थँक्यू फ्रेंड्स।